Hello, my friends. Once again, welcome to my channel. हावर्ड गार्डनर यांनी बुद्धीचा टिंबटिंब सिद्धांत मांडला. बहुघटक सहसंबंध गुणांक व बोटांच्या ठशांचा शोध टिंबटिंब यांनी लावला. फ्रान्सिस गाल्टन. टिंबटिंब विद्यापीठात बिनेच्या चाचण्यांच्या सुधारित आवृत्त्या तयार करण्यात आल्या. स्टॅनफोर्ड. आर्मी अल्फा हा टिंबटिंब चाचणीचा उत्कृष्ट नमुना आहे. भाषिक. जी चाचणी एका वेळी एकाच व्यक्तीला देता येते तिला टिंबटिंब चाचणी असे म्हणतात. वैयक्तिक. टिंबटिंबने व्यक्तिमत्वाची व्याख्या व्यक्तीचे परिस्थितीशी वैशिष्ट्यपूर्ण समायोजन निर्धारित करणाऱ्या तिच्या मनोशारीरिक यंत्रणेच्या गतिशील संघटनाला व्यक्तिमत्व असे म्हणतात अशी केली. ऑलपोर्ट. सरासरी व्यक्तीचा बुद्धिगुणांक टिंबटिंब असतो 100. ज्या व्यक्तीचा बुद्धिगुणांक टिंबटिंब आणि त्यापेक्षा जास्त असतो अशा व्यक्तीला प्रतिभाशाली किंवा देणगीदत्त म्हटले जाते. 130. DAT ही टिंबटिंब चाचणी आहे. अभिक्षमता. टिंबटिंब प्रकारचे गुण हे व्यक्तिमत्वातील प्रमुख प्रभावी असतात. बहिर्मुखी. टिंबटिंब ही मनाची दुय्यम अवस्था आहे जी वास्तव तत्वाशी संबंधित असते. बोधावस्था. अनेक वर्षापासून समाजाची जीवन जगण्याची पद्धती म्हणजे टिंबटिंब होय. संस्कृती. देणगीमुळेच माणूस जगात सर्वात श्रेष्ठ ठरला आहे. बुद्धीच्या. टिंबटिंब विचार करण्याची क्षमता म्हणजे बुद्धिमत्ता. अमूर्त. टिंबटिंब क्षमतांचे एकमेव निदर्शक म्हणजे बुद्धिमत्ता होय. बोधनिक. बुद्धी ही एकमेव क्षमता नसून टिंबटिंब क्षमतांचा समावेश आहे. अनेक. टिंबटिंब यांनी बिनेच्या चाचण्यांची सुधारित आवृत्ती तयार केली. टर्मन. बिनेच्या चाचण्यांच्या सुधारित आवृत्त्या टिंबटिंब नावाने ओळखल्या जाऊ लागल्या. स्टॅनफोर्ड बिने. बुद्धिगुणांकाची संकल्पना सर्वप्रथम टिंबटिंब यांनी मांडली. विल्यम स्टर्न. जन्मवयाला दुसऱ्या शब्दात टिंबटिंब असे म्हणतात. कालिक वय. 100च्या वर बुद्धिगुणांक असलेल्या व्यक्ती टिंबटिंब बुद्धीच्या असतात. सरासरीपेक्षा जास्त. विचलन बुद्धिगुणांक म्हणजे टिंबटिंब प्राप्तांकावर आधारित बुद्धिगुणांक होय. प्रमाणित. विचलन बुद्धिगुणांकाची संकल्पना सर्वप्रथम टिंबटिंब चाचणीमध्ये मांडण्यात आली. स्टॅनफोर्ड बिने. टिंबटिंब हे सर्वात जास्त वापरले जाणारे बुद्धिमापनाचे परिमाण आहे. बुद्धिगुणांक. टिंबटिंब या ग्रीक वैद्यक तज्ज्ञाने सर्वप्रथम वर्गतत्वाचा पुरस्कार केला. हिपोकेटस. टाईप अ आणि ब हे व्यक्तिमत्व प्रकार टिंबटिंब यांनी सांगितले. फ्रीडमन रोझेन. टाईप क व्यक्तिमत्व प्रकार टिंबटिंब यांनी सांगितला. मॉरिस. अलौकिक बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्तीचे समाजातील प्रमाण टिंबटिंब आहे. अतिशय कमी. टिंबटिंब बुद्धिमत्ता असलेल्या लोकांचे समाजात प्रमाण सर्वाधिक आहे. सामान्य. बुद्धिगुणांकाच्या प्राप्तांकाचा मध्य टिंबटिंब आहे. 100.